हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्प्लेंडिड एज्युकेशनल हब. वॉवल्स म्हणजे स्वर आणि कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन. तर वॉवल्स 5 आहेत. ते अशा प्रकारे ए, ई, आय, ओ, यू. तर आता आपण जेव्हा फोनिक्स शिकतो तेव्हा फोनिक्स शिकल्याच्या नंतरनं स्टेप्स आहे ती 2 लेटर वर्ड्सची स्टेप आहे. 2 लेटर्स वर्ड्स म्हणजे काय? जेव्हा आपण एखादा वॉवल आणि कॉन्सोनंट हे एकत्र करतो तेव्हा त्याचं साऊंड आणि त्याच्यानंतरनं CVC वर्ड कसे डेव्हलप करायचे त्याच्यासाठी हे 2 लेटर वर्ड्स हे खूप फायदेशीर ठरतात. फॉर एक्झाम्पल एचे एक्झाम्पल आहे ॲ, ब, ब, ॲब. तसंच ॲ, ड, ड, ॲड. ॲ, ग, ग, ॲग. ॲ, ॲम. ॲ, ॲन. ॲ, प, ॲप, ॲप. ॲट, ॲट. आणि ऑल. तर हे जे 2 लेटर्स वर्ड्स आहेत हे कशासाठी डेव्हलप होतात? कारण जेव्हा आपण ॲ, ब च्या अगोदर जर समजा सी लावलं तर त्याचं मीनिंग होतं क, ॲ, ब, कॅब. ॲ, ड च्या समोर जर स लावलं तर स, ॲ, ड, सॅड. हे मुलांना समजण्यासाठी खूप सोपं जाईल. त्यासाठी आता वॉवल ई. वॉवल ई ए, ठ, एड. ए, ग, एग. ए, ल, एल. ए, ठ, एट. आणि ए, एन. हे झाले वॉवल ई चे वर्ड. आता वॉवल आय चे 2 लेटर्स वर्ड्स. इ, ब, इब. इ, ड, इड. इ, ग, इग. इ, न, इन. इ, प, इप. इ, इन. इ, ठ, इट. हे झाले वॉवल आय चे 2 लेटर्स वर्ड्स. तर आता आपण पाहूयात वॉवल ओ चे 2 लेटर्स वर्ड्स. ऑट, ऑट. ऑ, ब, ऑब. ऑ, ड, ऑड. ऑ, ग, ऑग. ऑ, पी, ऑप, ऑप. ऑक्स, ऑक्स. आता आपण पाहूयात लेटर यू चे 2 लेटर्स वर्ड्स. अ, ग, अग. अ, ब, अब. अ, अन. अ, ठ, अट. अ, प, अप. जेव्हा आपण मुलांना हे वॉवल्सचे 2 लेटर्स वर्ड्स हे जेव्हा त्यांच्याकडनं आपण उच्चार करून घेऊ किंवा त्यांच्याकडून म्हणून घेऊ तेव्हा त्यांना हे 2 लेटर्स वर्ड्सचं जर समजलं तर फॉर एक्झाम्पल मी आता तुम्हाला इथे सांगते. आता अ, प आहे अप. अपच्या समोर जर आपण फक्त सी हे लावलं अल्फाबेट तर क, अप, कप. हे मुलांना वाचण्यासाठी सुद्धा हे खूप सोपं जाईल. सो ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे वॉवल आणि कॉन्सोनंट. वॉवल कुठले आहेत आणि कॉन्सोनंट कुठले आहेत. वॉवल्सचे 2 जे पेअर बनलेले असतात अल्फाबेटचे त्या अल्फाबेटमुळे मुलांना जी नेक्स्ट स्टेप आहे CVC वर्ड्सची ती खूप महत्त्वाची ठरते. सो थँक्यू.